व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा। त्यासाठी मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत। मी हे स्वच्छ धुवून साळून घेतले, याचे साल काढून घेतले, वरचं टोक आणि खालचं टोक ह्याचं कापून घेतलेलं आहे। तर हे 1 किलो गाजर आहेत। इथे आहे 250 ग्राम साखर, थोडेसे काजू बदामचे तुकडे आणि थोडेसे मनुके। इथे आहे 250 ग्राम खवा। इथे आहे अर्धा लिटर दूध। हे गाईचं म्हशीचं कुठलंही तुम्ही वापरू शकता, तुमच्या आवडीवर आहे। आता हे गाजर तुम्ही किसून घेऊ शकता किंवा हे अर्ध्या लिटर दुधामध्ये कुकरमध्ये ह्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकू शकता आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घेतल्या तरी गाजर छान मऊ होतं, जर तुम्हाला किसायचं नसेल तर। पण इथे आपण किसून करणार आहोत। सगळ्यात आधी ना आपण खवा भाजून घ्यायचा आहे। खवा डायरेक्ट तसा टाकायचा नाही आहे, कारण जर आपण भाजून टाकला ब्राऊन करून तर ना खूप छान टेस्ट येते हलव्याला। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना कढई घेतलेली आहे मोठी आणि इथे मी घेतली आहे 2 चमचे साजूक तूप आपल्या हलव्यासाठी। तर आता आपण सगळ्यात आधी ना काजू बदाम आहे ना ते थोडेसे तुपावरती फ्राय करून घ्यायचे आहे। थोडेसे फ्राय करायचे आहेत आपल्याला। हे पहा, काजू बदाम आता आपले थोडेसे फ्राय झालेले आहे, बघू शकता तुम्ही। हे पहा, आता आपण काय करायचं ना, या तुपामध्ये छान असा हा खवा जो आहे ना हा परतून घ्यायचा आहे। छान असा हा ब्राऊन कलरवरती तुपामध्ये हा जो खवा आहे ना तो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आपला खवा आता छान असा मऊ झालेला आहे। तर आपण हा छान ब्राऊन कलरवर भाजायचा आहे। तुम्ही असा पांढरा देखील टाकला तरी चालतो, पण जी टेस्ट ब्राऊन केलेल्या खव्याची असते ना ती खूप छान लागते। त्यामुळे थोडासा खवा ब्राऊन करून घ्या, म्हणजे तुमचा हलवा अप्रतिम बनेल। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना छान असा ना बदामी कलर आलेला आहे आपल्या खव्याला। अगदी मी ह्याला 5 मिनिटं फक्त भाजून घेतलंय तुपावरती हाय फ्लेमवर। कंटिन्यूस मिक्स करत, जर हाय फ्लेम केली असेल तर कंटिन्यूस असं ढवळलं की 5 मिनिटात खवा भाजून होतो। तर आता आपण हा जो खवा आहे ना हा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। हे पहा, या कलरवरती आपल्याला खवा परतून घ्यायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता मी इथे 1 चमचा तूप आणखीन टाकलेला आहे। तर आता आपण हे गाजर जे आहे ना तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे। जर तुम्हाला गाजर जर किसायचं नसेल ना तर तुम्ही मिक्सरला ना बारीक वाटून पण घेऊ शकता, पूर्णपणे तुमची चॉईस आहे। बऱ्याच लोकांना वेळ नसतो गाजर किसत बसायला, तर तुम्ही त्याच्याऐवजी मिक्सरला जरी वाटून घेतलं तरीही चालतं। आता हे छान असं आपण ना गाजर परततोय ना तुपावरती, एक 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे ह्याला, म्हणजे ह्याला जो रंग आहे ना तो अगदी छान येतो, लालसर। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली ना गॅसची फ्लेम हायच आहे आणि आपलं गाजर पण छान परततंय। तर गाजर परतत असतानाच आहे ना आपण त्याच्यात साखर टाकायची आहे। जी आपण 250 ग्राम साखर घेतलेली आहे किंवा 250 ग्राम, मी इथे 1 किलो गाजरसाठी साखर घेतलेली आहे। तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। साखर गाजरेमध्ये टाकल्यामुळे काय होतं ना, ह्याला खूप छान लाल रंग येतो आणि साखर पण एकजीव होते गाजरांबरोबर छान अशी। हे पहा व्ह्यूअर्स, आपली साखर किती छान ना गाजरमध्ये विरघळलेली आहे आणि छान असं पाणी सुटलेलं आहे गाजरांना। तर हे छान असं गाजर ना 5 मिनिटं या साखरेच्या ह्याच्यातच शिजून द्यायचं आहे। मऊ होतं म्हणजे गाजर खूप छान असं। हे पहा व्ह्यूअर्स, आता 5 मिनिटं ना आपलं हे गाजर छान असं परतलेलं आहे या हलव्यामध्ये।
साखरेमध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर हे पूर्ण आहे ना अर्धा लिटर दूध आहे जे मी ॲड केलेलं आहे. आणि आता आपली गाजर जी आहे ती या दुधामध्ये छान अशी शिजू द्यायची आहे. दूध अगदी ऑप्शनल आहे. तुम्ही फक्त मावा टाकलात तरी, खवा टाकलात तरीही चालेल. जर तुमच्याकडे खवा अवेलेबल नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 वाटी दुधाची पावडर ॲड करू शकता. हे पहा, आपण पहिली साखर टाकल्यामुळे किती छान रंग आलेला आहे आपल्या हलव्याला. आता आपण हे छान असं घट्ट होईपर्यंत थोडंसं मिश्रण शिजवून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता जे ना आपला हलवा जो आहे ना तो दूध टाकल्यानंतर 5 मिनटं छान असा शिजतो. तर याच स्टेजला आपण जो खवा आहे जो आपण भाजून ठेवलेला आहे तो ॲड करायचा आहे. खवाला बरेच वेळ शेवटी पण ॲड करतात, पण आत्ता जर तुम्ही खवा टाकला ना तर दुधामध्ये मिक्स होऊन ना ह्याची टेस्ट खूप छान येते पूर्ण हलव्यामध्ये. त्यामुळे दुधामध्येच आपण भाजत असताना ॲड करायचा आहे. म्हणजे हा छान ना विरघळतो पण आणि चव पण खूप छान येते ह्याची. हा छान असा मॅश करून टाकायचा आहे. आता आपण हा हलवा जो आहे ना हा छान असा थोडा घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता मी 15 मिनिटांना हा हलवा छान असा शिजवलेला आहे. हा मऊ गाजर छान असा मऊ शिजले आणि खवा आणि दूध पण एकजीव झालेला आहे. तर या स्टेजला आपण ने ना गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ना जे आपण काजू बदाम जे तळून ठेवले होते ना तुपावरती ते थोडेसे ॲड करायचे आहे. आणि थोडीशी आपण इथे ॲड करणार आहोत वेलची आणि जायफळची पूड. तर इथे मी 1 चमचा वेलची जायफळची पूड ॲड केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हा हलवा आहे ना थंड झाला की आणखीन घट्ट होतो, त्यामुळे ह्याला आत्ताच जास्त घट्ट करायचा नाही आहे. हे पहा, हे पूर्ण दूध आहे ना हे घट्ट होऊन जातं. आता आपला गाजरचा मस्त टेस्टी यम्मी यम्मीचा हलवा तयार आहे. हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला मस्त असं गरमागरम दाणेदार हलवा गाजरचा तयार आहे. कसा दिसतोय? दिसतो ना टेस्टी यम्मी यम्मी. हा गाजरचा हलवा तुम्ही या सीझनमध्ये नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा अगदी दाणेदार आणि छान असा एकजीव झालेला हलवा आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे पहा, अगदी छान आणि असा दाणेदार आणि घट्ट असा हलवा तयार आहे.